नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? योगशाली चॅनलमध्ये मी वैशाली पाटील तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज मी बोलणार आहे ज्योतिबाराव यांच्याबद्दल. तर ज्योतिबाराव फुले हे केवळ समाजसुधारक नव्हते, तर ते अन्यायाला थेट नकार देणारे एक विचारवंत होते. जाती, अंधश्रद्धा आणि अन्याय यांना शांतपणे सहज करण्याऐवजी त्यांनी प्रश्न विचारले. शिक्षण, सत्यशोधक विचार आणि बंडखोर या प्रश्नांची सवय समाजात रुजवणं हीच त्यांची खरी क्रांती होती. तर असंच काहीसं आता ज्योतिबारावांबद्दल आपल्याला या मालिकेतही दाखवलं आहे. तर चला तर मग आजचा जो सिरियलचा रिव्ह्यू आहे, मी जो सावित्रीबाई फुले यांचा आपण बघणार आहोत. तर इथे ज्योतिबाराव जे आहेत ते म्हणत आहेत की, "हे बघा आबा, हे बघा दादा, माझ्यावरती आरोपांचा माझ्यावर झालेल्या आरोपाबद्दल मला वाईट नाही वाटणार. पण माझ्याबद्दल काय गैरसमज असतील ते दूर केल्याशिवाय आणि माझी बाजू मांडल्याशिवाय मी काय इथून जाणार नाही. हां, कटगुंचा गोरे म्हणून अभिमान असला पाहिजे, बट्टा नाही." तर दादा म्हणतात, "अरे कुणापुढं बाजू मांडतोयस? आ? असलं लय पाटील बघितलं. अरे माझ्या फेट्याच्या तिड्या तिडीक आहेत. चल तुला सांगितलं नवं, उशीर होतोय. चल त्याचं कुणाला बोलव." "हो दादा, जाऊया आपण. पण यांना मी कुठं दिसलो गिरी करताना?" तर दादा म्हणतात, "त्यांनाच ठावं." तर ज्योतिबाराव म्हणतात, "आंबा थांबा. त्यासनी एकदा विचारून तरी बघू, कुठं आणि कुठं गुंडगिरी केली ते." तर दादा म्हणतात, "अरे कशाला रुजवात करत बसतोयस तू? एकदा सांगितलं नवं की आपल्याला ही सुरेखच नको आहे म्हणून. तुझं लगीन मोडलं, बोलव त्या सगुणाला." तर ज्योतिबाराव म्हणतात, "बरं झालं दादा, मला पण हेच हवं होतं. पण दादा, आपण जर गपचूप गेलो तर हे चार चौकात सांगतीलच, ते गुड्यांचा पोरगा गुंडगिरी करणार आहे म्हणून." तर दादा म्हणतात, "सांगू दे." तर ज्योतिबाराव म्हणतात की त्यांना पण कळायला पाहिजे दादा, की बघणं, ऐकणं आणि आणि खरं असणं यात 4 गोष्टी असतात. यात 4 पटांचं अंतर असतं. तर खरंच मंडळी, आपल्या जर आयुष्यामध्ये अशा कोणती गोष्टी असल्यात, तर आपणही त्या गोष्टीचा स स स आप विचार करूनच बोललं पाहिजे, की आपण ऐकलं एक आणि त्याच्यावरतीच विचार करण्यापेक्षा ज्या व्यक्तीबरोबर आपलं काही घडलेलं आहे, त्याच्याबरोबर ते आपण आपले जे विचार आहेत ते मांडून ते दूर केले पाहिजेत. ना की गैरसमज करून त्या व्यक्तीविषयी आपल्याविषयी शत्रुता मागवली पाहिजे. तर तुम्हीही असंच करा. तर पुढं बघूया आपण मित्रांनो काय झालंय ते. तेवढ्यात तिथे पाटील येतात आणि म्हणतात की थांबा. तर सगळ्यांपुढे ज्योतिबाराव म्हणतात, "आम्ही इथे थांबणार नाही. मला फक्त एवढंच जाणून घ्यायचं आहे की मला फक्त एवढंच जाणून घ्यायचं आहे की मी गुंडगिरी केली हे तुम्हाला कसं कळलं?" तर पाटील म्हणतात, नुसतं गुंडगिरीच नाही, तर सांगणाऱ्यानं असं पण सांगितलंय की गोविंदरावांच्या घरात पोरगी देण्यापेक्षा तिच्या गळ्यात धोंडा बांधून विहिरीत ढकला म्हणून." तर दादा म्हणतात, "आणखीन काय सांगितलंय?" तर द पाटील आहेत ते म्हणतात की सुना नांदत नाही त्यांच्यात. तर ज्योतिबाराव म्हणतात, "सांगणाऱ्याने सांगितलं आणि तुम्ही ऐकलत? आणि म्या गुंडगिरी केलेली तुम्ही कधी पाहिलीत?" तर दादा म्हणतात की सॉरी, ते पाटील म्हणतात की म्या स्वतःच्या डोळ्याने बघितलं. आबा म्हणतात की पाहिलंय की आमच्या माधवानं पाहिलंय. तर ज्योतिबाराव आहेत ते म्हणतात की बोलवा त्यांना. आणि पाटील माधवाला हाक मारतात, "माधवा, अरे माधवा." तेवढ्यात माधव येतो. तेव्हा पाटील म्हणतात की सांग बरं त्यांना की तू त्या दिवशी पुण्यात काय काय बघितलंस ते. आणि ऐक, सगळ्यांना ऐकायला जाईल अशा मोठ्या आवाजात सांगायचं. सगळ्यांनी ऐकलं पाहिजे, सांग. तर माधव सांगू लागतो की म्हणजे मी ती भर दुपारी पुण्यात पोचलो. तर मी पुण्याच्या पेठेतून ह्यांच्या घराची चौकशी करत चाललो होतो. तेव्हा मला एका दुकानासमोर लय मोठी गर्दी दिसली. तेव्हा काय घडलंय म्हणून बघायला मी गर्दीत घुसलो, तर मला एक पोरगं मारामारी करताना दिसलं. त्या 2 माणसांना एवढं हाणलं होतं काठीनं, अहो एकाच्या पाठीत तर मडकं फोडलं यानी. आणि गर्दीतली माणसं कुजबुजत होतं की
अरे लय मारतो ह्यो सावकाराच्या माणसासनी. ती माळ्याचं ज्योती आहे तेवढ्यात कोणतरी म्हटलं तिथं. ती ऐकत नसतं कुणाला. तर सगळी आश्चर्यानं ज्योतिबारावांकडे बघत असतात. आणि माधव म्हणतो की मालक हाच तो पाहुणा आहे. तर ज्योतिबाराव हसू लागतात. तर माधव म्हणतो की हसायला काय झालं, म्या काय खोटं बोललोय काय? तर ज्योतिबाराव म्हणतात खरं सांगताय तुम्ही. तर ज्योतिबाराव म्हणतात मी त्या दिवशी नथूच्या सावकाराला आणि त्या माणसाने मारलं, त्याच दिवशी तुम्ही पुण्यात आलात. बरोबर सांगितलं? तर पाटील म्हणतात म्हणजे आमच्या जे माधवने बघितलं ते खरं आहे. तर ज्योतिबाराव म्हणतात एकदम खरं. म्या तर त्या सावकाराला आणि त्यांच्या माणसांनी लय चोप दिला. खरं तर अजून हाणणार होतो, पण म्या माझा हात आवरता घेतला. तर आबा म्हणतात म्हणजे गुंडगिरी केली ते मान्य आहे. तर ज्योतिबाराव म्हणतात होय मान्य आहे. तर दादा पाटील म्हणतात की ऐकलं का सगळ्यांनी? समद्यांनी ऐकलं नवं? तेवढ्या ज्योतिबाराव म्हणतात की पण पाटील एखाद्या गरीब शेतकऱ्यावर सावकारी पाशातून वाचवण्यात याला तुम्ही गुंडगिरी म्हणत असाल तर ती मान्य आहे मला. तर ज्योतिबाराव म्हणतात आता मला एक सांगा, फाल्गुन, होळी आणि शिमगा किती महिना झाला सांगा? हा मग किती झालं सांगा? तर माधव म्हणतो 3. तर ज्योतिबाराव म्हणतात फसला की नाही? तर ज्योतिबाराव म्हणतात अहो पाटील, फाल्गुन, होळी आणि शिमगा हा एकच महिना आहे. पण सावकार त्यानं एका महिन्याचं 3 महिने केलं आणि त्या भाबड्या शेतकऱ्याकडनं दाम लुटत होता. हे बरं दिसतं का हो पाटील? आणि ज्योतिबाराव विचारत असतात त्यांना. नाही म्हणलं गरीब भोळ्या बाबड्या लोकांकडनं त्यांच्या बायकांच्या निडळाच्या मग घेतलेलं मंगळसूत्र कुणी घेत असल. आता समजा ह्या माधवनं त्याच्या बायकोच्या मंगळसूत्राचं दाम देऊनही त्याला मंगळसूत्र परत मिळालं नाही तर काय कराल तुम्ही? आणि ज्योतिबाराव म्हणतात म्या पण त्याच केलं. ते मंगळसूत्र हिसकावून तिच्या नवऱ्याला परत केलं. आणि त्याच्या ह्याला तुमचा माधव गुंडगिरी म्हणत असेल तर होय म्या गुंडगिरी केलीच आहे. तर माधव म्हणतात पण अहो ती मारामारी? तर ज्योतिराव म्हणतात ते गुंड सावकाराचे होते, माझे नव्हते. म्या एकटाच होतो. तर ज्योतिबाराव म्हणतात चला दादा आता इथं काय थांबायचं नाही. आणि हात जोडून चालू लागतात. तोच परत ज्योतिबाराव म्हणतात की हां आणि एक ज्यानं कोणी तुम्हाला सांगितलं असेल ना फुल्यांच्या घरी पोर देण्याऐवजी तिला विहिरीत ढकलून द्या, त्या घरात सुना नांदत नाहीत, त्यानं येऊन बघावं. माझी वहिनी आनंदात नांदते. दादांची आऊची काळजी घेते. अहो लई प्रेम आहे तिचं. जाईजुईचा दुसरा मांडवच आहे आमच्यासाठी. म्हणायला वहिनी पण सावली आहे ती. सुगंधाची ओंजळच जणू. पाटील तुम्ही गावचे मालक आहात. गाव तुमच्या सावलीत बिनघोर आहे. पण तुम्ही नाही निवाडा करता. फक्त एकच झालं, फुल्यांना नाही जोखता आलं तुम्हाला. आणि ज्योतिबाराव निघू लागतात. तर दादा म्हणतात चला बैल जोडा, निघायचं आहे आपल्याला. तर इकडं सगुणा आत्या आहेत त्या पाटलांजवळ येतात आणि हात जोडून म्हणतात की पाटील पोरींचा बाप म्हणून तुमची काळजी पटते मला. तुमचा अधिकारच आहे तो. आमची त्याला ना नाही. पण अहो खरं खोटं काय आहे ते कळलं नव्ह तुम्हाला? माझा ज्योती गुंड नाही हो, शहाणं लेकरू आहे. शाळा शिकलंय म्हणून अन्याय कळतो त्याला. आता तुम्हीच सांगा त्या शेतकऱ्याला त्याच्यावरती अन्याय होत होता म्हणून माझ्या ज्योतीला कळवळा आला. तुम्हाला कळवळा आला नसता? तर पाटील म्हणतात आला असता. तर सगुण आत्या म्हणतात मग माझ्या यात ज्योतीची काय चूक आहे? कसं आहे ना पाटील, सोनं पारखताना उत्तम रत्न पारखी हवा, नाहीतर घोटाळा होतो बघा. तर पाटील म्हणतात घोटाळा झालाच अक्का.
आणि इकडे ज्योतिबाराव आणि दादांच्या जवळ पाटील येतात आणि म्हणतात की पाटील म्हणतात मोठी गफलत घडली बघा आत्ता. एवढा पाटील मी गावचा, लोकांचा न्यायनिवाडा करणारा, पण आताताईपणा घडला. चूक झाली माझी. तर ज्योतिबाराव आहेत ते त्यांचे हातात हात घेतात आणि म्हणतात की आणि दादाही हात घेऊन म्हणतात की तुमचं काय नाही चुकलं बघा. काय आहे बापाचं काळीज आहे. बरोबरच आहे तुमचं. पहिलं कवा तरी तोंड भाजलं असल आणि एकदा का तोंड भाजलं की माणूस ताकसुद्धा फुकून प्यातं. तर पाटील म्हणतात अहो तेच झालं. तर काय अहो काळजाचा तुकडा लोकाच्या हवाली करणं मुलीच्या बापाला विचार करायला लय धीर लागतो. यावेळी जरा हेंसाळ घडली हातनं. तर हात जोडून म्हणतात गावचं पाटील म्हणून नाही तर एका पुरीचा बाप आहे म्हणून म्हणतो. झालं गेलं इसरा आणि आत चला. गोविंदराव म्हणतात नगा आता आता जातो आम्ही. पाटील परत हात जोडतात आणि म्हणतात ऐका माझं चूक झाली. मोठ्या मनानं विसरून जा आणि चला घरात. तिकडे सावीची आई म्हणते की अंबाबाईच पावली बघा. उद्या अंबाबाईची काठी निघणार तर तिनंच तुम्हा समद्यासनी थांबवून ठेवलं. हो सगुण आत्या चला की आत. तर अक्का पण म्हणतात अगं ये सगुणे आत चल की. अगं आता चल की आत की कोपऱ्याला गोळ लाव आणि हसू लागतात. आणि पाटील म्हणतात आणि बरं का दादा उद्या अंबाबाईची काठी निघणार तुळजापूरला तर त्याचा बघण्यासारखा सोहळा असतो आपल्या गावात. कीर्तन असतंय थांबा कीर्तन बघून जावा आणि या म्हणतात. तर इकडे सावित्रीबाईंचा तर चेहरा खुललाय बरं काय. त्या पण खूप अशा आनंदात अशा दाखवल्यात त्या. आणि ज्योतिबाराव त्यांच्याकडे आणि हे दोघं एकमेकाकडे बघतात बरं काय. आणि आता संध्याकाळी काय झालेलं आहे तर सगुणात्या म्हणतात अक्काला की कसा वाटला आमचा ज्योती. अक्का म्हणतात पोरगा वे पोरगा बोलायचं कामच नाही. त्या म्हणते लय तापवट आहे ग पण मला बघ अशीच पोरं आवडतात. तर सगुणात्या म्हणतात माझं धोरण आलं नव्हतं तुझ्या लक्षात. तर अक्का म्हणतात तू धोरणी का म्या धोरणी. अगं अंबाबाईच्या काठीला उगच बोलिले काय तुला. मला माहीत होतं तुझ्याकडं चुनचुनीत पोरगं आहे म्हणून. हां तर सगुणात्या म्हणतात की मग म्हणून तर आले मी. तर अक्का जरा वाकून इकडून इकडून बघतात अगं उजेड दिसतोय बाहेर. पाहुणं जागा आहेत का काय अजून. काय करत असत्याल ग. तर सगुणात्या म्हणले की पुस्तक वाचत असेल. तेवढ्यात जी सावीबाई आहेत त्या खाली बसलेल्या झोपलेल्या असतात त्या पटकन उठतात. तर सगुणात्या म्हणते त्याला लय आवडतात पुस्तक आणि एकदा का पुस्तक हातात आलं ना सोडतच नाही बघ. चला आपण झोपू. तर सावी पण डोळे मिटून घेते आणि दोघेजणी झोपल्यात का नाही याची शहानिशा करून बाहेर येतात. तर इकडे ज्योतिबाराव असतात ते पुस्तक वाचत असतात आणि पाठीमागून सावी जी आहे ती बघत असते. तर सावीच्या पण असं मनात येतं की आपल्याकडं पण एक पुस्तक आहे ते दाखवूया त्यात काय लिहिलंय ते तरी कळल. पण आत्या बाई काय म्हणतील नाहीतर नको राहू दे नको त्रास द्यायला दाखवूया काय म्हणतात तेव्हा ते उद्या दिस आहे पण जातील नव परत तसंच राहून जाईल ते. तर विचारतेच लगेच घेऊन येते पुस्तक आणि इकडे त्यांच्या त्या तिजोरीत आहेत ते पुस्तक ठेवलेलं असते ते त्या घेतात आणि इकडे लपून छपून ते पुस्तक बाहेर घेऊन येतात. तोच ज्योतिबाराव असतात ते झोपलेले असतात. आता सकाळी सावी जी आहे ती रांगोळी काढत असते आणि इकडे सगुणा जी आहे ते दादाला बोलवते अरे दादा दादा. तर दादा म्हणतात अगं काय काय झालं. तर सगुणा ते म्हणतात की अरे ते न्याहारीला बोलवतात ना चल की. तर दादा म्हणतात चल. तेवढ्यात दोघेजणं सावीला बघतात. सावी जी आहे ती रांगोळी काढत असते. तर इकडे ज्योतिबाराव असतात ते कसरत करत असतात. तर ज्योतिबाराव आहेत ते मारुती स्तोत्र म्हणत असतात आणि स्तोत्र म्हणता म्हणताच रांगोळीवरती पाय देऊन पुढे सरकतात. तर सगळी रांगोळीच विस्कटते. तर सावी म्हणतात अरे देवा मारुती राया कशी बुद्धी पावली या पाहुण्यासनी. तर तर ज्योतिबाराव आहेत ते परत येतात आणि रांगोळीवरती पाय देतात आणि म्हणतात तर सावी म्हणते अहो तुम्ही काय करताय. तर ज्योतिबाराव म्हणतात की मी तर मारुती स्तोत्र म्हणतोय ज्या मारुतीने
लंका जाळली त्याचं मारुती स्तोत्र म्हणतोय. तर सावी म्हणते अहो माझी रांगोळी रांगोळी. तर ज्योतिबा म्हणतात होय राख रांगोळी केली तिकडे. तर सावी म्हणते बाई एक कसं सांगू मी या पाहुण्यासनी. तर सावी म्हणते अहो पाहुणं तुम्ही माझ्या रांगोळीवरती पाय देऊन उभे आहात. तर ज्योतिबाराव खाली बघतात तर सगळी रांगोळी विस्कटलेली असते. तर ते पाठीमागं पाय सरकून उभे राहतात. तर सावी जी आहे ती दोन्ही हात कमरेवरती ठेवून आत्ता कळालं वे तुम्हासनी एवढ्या वेळापासनं काय सांगत होते माझं कपाळ बघा करय विस्कटली का नाही रांगोळी. तर ज्योतिबाराव म्हणतात की माफ करा. तर सावी म्हणते काय माफ करा मला. तर दादा आणि सासू गुणात्या असतात ते दोघंजणं बघत असतात आणि हसत असतात. तर सावी म्हणते की कसली रांगोळी काढली होती मी सगळ्या वाड्याला शोभा आली होती गेली तुमच्यामुळं. अहो तुम्हाला एवढं सुद्धा कळणार आहे की कुठं उभा राहायचं ते. तर ज्योती म्हणतात की का म्हणाला ना मी माफ करा म्हणून. तर ज्योतिबा म्हणतात की काय बरं तुमचं नाव काय आपलं. तर सावी म्हणते की म्या नाही सांगणार. तर ज्योतिबा म्हणतात की असं तर मग म्या तुम्हाला ठमाबाई म्हटलं तर चालेल का. तर तेवढ्यात ज्योतिबाराव ते निघालेले असतात. तर सावी जी आहे ती परत हात ओढून मागं घेते आणि म्हणते की आणि म्हणून तर बघा म्या पण पाटलाची लेख आहे मग म्या तुम्हाला धोंडू म्हणल. तर धोंडू. तर ज्योतिबाराव म्हणतात की ज्या मुलीला रांगोळी कुठं घालायची हे कळत नाही ती या ज्योतीला असंच काहीतरी म्हणणार. तर स्वामी म्हणते अहो पाहुणं कशाला हुज्जत घालताय एवढं शिकलाय का तुम्ही. म्हणे पाहुणं लय शिकल्यात एवढं शिकलाय का तुम्ही. हेच आहे का तुमचं शिक्षण. तुमच्या परास आमचा परदान भरा. तर ज्योतिबा म्हणतात कोण परदान. तर सावी म्हणते बैल आहे आमचा. शेतातनं चालताना त्याच्या पायात एक रोपसुद्धा येत नाही आणि ह्यांच्या बघा पायात रांगोळी आली तरी. तर दादा इकडे म्हणतात की सगुना आपल्याला अशीच पोर पाहिजे बघ अशी ज्योतीला सांभाळणारी. तर सगुना त्या म्हणते होय आणि तेवढ्यात सावीला हाक मारते सावी. तर सगुना त्या म्हणतात की सावी आपण दोघी मिळून रांगोळी काढू तू नको काळजी करू चल रे ज्योती. आणि दोघं एकमेकाकडे बघतात आणि ज्योती निघून जातो. तर रांगोळी बघत सावी आपली निराश होऊन बघत असते की रांगोळी कशी विस्कटली ते. तोच पाटलांच्या वाड्यामध्ये एक महिला पळत पळत रडत येत असते आणि पाटील पाटील म्हणून हाक मारत असते. तर पाटील म्हणतात काय झालं. तेवढ्यात ती जी महिला आहे ती म्हणते की पाटील माझं कुणीतरी घर पेटवलं बघा आता मी काय करू कशी जगू. म्या कुणाचं काय वाईट केलं होतं की सगळं माझ्या वाट्याला आलं. पाटील आता मी कोणाकडे बघू. जमावलेलं सगळं किडूक मिडूक सगळं जळून गेलं. आता जगावं तरी कसं आणि जोरजोरात रडू लागते. तर पाटील म्हणतात पण अक्का शांत हो जरा शांत हो. पाटील म्हणतात आम्ही हाय इथं ज्या काय लागल तुला भाजीपाला त्याल प्याल मीठ बीठ ते सगळं देईना तू घेऊन जा. तर ती जी महिला आहे ती म्हणते की एवढ्यानं काय होईल पाटील. पाटील म्हणतात अगं तू नको काळजी करू मी समज बघतो. ये माधव ते जोंधळा काढ पोरतं बर. तर लक्ष्मी म्हणते की मी आपण हांतरून पांधरून देते सगळं लुगडं रेसण्यासाठी कापड वगैरे हे सगळं देते आलेचं. पाटील म्हणतात काळजी करू नका. तर जी महिला आहे ती रडतच असते. ती महिला म्हणते की पुढच्या महिन्यात माझ्या पोरीचं लगीन त्याची खरेदी आणि अरे देवा तू का कोपलास त्याला सगळं सामान सगळं कपडा लत्ता घ्यायचा आहे. पोरीचं बाशिंग ती पण जळून गेलं बघा. पाटील म्हणतात अक्का काय नाही होईल सगळं सगळं नीट देवावरती विश्वास ठेवा. तर लक्ष्मी जी आहे ते अंथरून घेऊन येते तोच तिला देते. तर ती म्हणते की महिला म्हणते की पाटील लय उपकार झालं बघा तुमचं. तर पाटील म्हणतात माधव जोडपाकाला सोडून ये. तोच तिथे ज्योतिबाराव येतात आणि म्हणतात की थांबा आणि इथेच सिरियल संपवली आहे बरं काय. तर आता काय ज्योतिबारावांचा निर्णय असेल हे पण बघण्यासारखं आहे बरं काय. तर प्रेक्षक हो तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला नक्कीच लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.